तर सध्याची नाशिकमधली आपण दृश्य बघतोय। नाशिकमध्ये भाजपच्या हिमगौरी आडके या महापौरपदी त्या बिनविरोध निवडून आलेले आहेत। तर विलास शिंदे हे उपमहापौरपदी निवड झालेली आहे त्यांची। नाशिकमध्ये भाजपचा महापौर असणार आहे। तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सीमा पवार यांनी माघार घेतलेली होती, त्यामुळे भाजपच्या हिमगौरी आडके यांची बिनविरोध निवड झालेली आहे। तर विलास शिंदे यांची उपमहापौरपदी निवड झालेली आहे। तर नाशिकमध्ये भाजप आणि शिवसेनेचं ठरलेलं आहे। शिवसेना देखील सत्तेमध्ये सहभागी झालेली आहे। भाजपचा महापौर तर नाशिकमध्ये शिवसेनेचा उपमहापौर बसलेला आहे। विलास शिंदे हे उपमहापौरपदी विराजमान झालेले आहेत। तर भाजपच्या हिमगौरी आडके या देखील बिनविरोध निवडून आल्या आहेत।